बायोटेक्नॉलॉजीच्या लेक्चरमध्ये आपण बायोलॉजिकल टूल्स बद्दल माहिती बघणार आहोत. बायोलॉजिकल टूल्स. टूल्स म्हणजे साधने. तर आपण जे जेनेटिक इंजिनिअरिंग किंवा आरडीएनए टेक्नॉलॉजी बघत आहोत त्यामध्ये बायोलॉजिकल टूल्स कोणते वापरले जातात त्यांची माहिती आपण आज बघणार आहोत. तर त्यामध्ये 3 प्रकारचे बायोलॉजिकल टूल्स आहेत. देयर आर 3 टाइप्स ऑफ बायोलॉजिकल टूल्स. त्यातलं पहिलं बायोलॉजिकल टूल आहे एन्झाइम्स. दुसरं आहे व्हेक्टर. व्हेक्टरला दुसरं नाव आहे व्हेइकल डीएनए. व्हेइकल डीएनए. आणि तिसरं आहे कॉम्पेटेंट होस्ट. कॉम्पेटेंट होस्ट. ह्या कॉम्पेटेंट होस्टलाच क्लोनिंग ऑर्गॅनिझम म्हणतात. क्लोनिंग ऑर्गॅनिझम. बघा, there are 3 types of biological tools. Enzymes, vector म्हणजेच व्हेइकल डीएनए, तो डीएनएच असतो. आणि तिसरं कॉम्पिटंट होस्ट. कॉम्पिटंट म्हणजे सक्षम. सक्षम होस्ट सेल किंवा त्यालाच काय म्हटलेलं आहे, क्लोनिंग ऑर्गॅनिझम म्हटलेलं आहे. असे 3 प्रकारचे टूल्स हे आरडीएनए टेक्नॉलॉजी मध्ये किंवा जेनेटिक इंजिनिअरिंग मध्ये वापरले जातात. त्यातले पहिल्या प्रकाराबद्दल आपण माहिती बघूया. एन्झाइम्स. Different types of enzymes are used as biological tools. त्यातलं पहिलं एन्झाइम कुठलं आहे बघा, लायसोझाइम. पहिले एन्झाइम आहे लायसोझाइम. This enzyme is used for dissolving the cell wall. Used to dissolve cell wall. Lysozyme used to dissolve the cell wall. दुसरं आहे DNA ligase. DNA ligase. DNA ligase is very important enzyme which is used in rDNA technology. It is also called as joining enzyme and it is help to join the phosphodiester bonds. Phosphodiester bonds. In recombinant DNA. So this DNA ligase is also called as molecular glue. Molecular glue. Glue सारखं काम करतं आरडीएनए टेक्नॉलॉजी मध्ये, म्हणून डीएनए लायगेजला काय म्हणतात, मॉलेक्युलर ग्लू असं सुद्धा म्हटलं जातं. तिसरं आहे डीएनए पॉलिमरेज. डीएनए पॉलिमरेज. This DNA polymerase is help to synthesize complementary DNA. Help to synthesize complementary DNA.
चौथं एन्झाईम बघा, अल्कलाइन फॉस्फेटेज. अल्कलाइन फॉस्फेटेज. Alkaline phosphatase enzyme, it cut off the phosphate group. Cut off the phosphate group at 5' end. At 5' end of circular DNA. त्याच्यामध्ये अल्कलाइन फॉस्फेटेज एन्झाईम हा जो प्लाझमिड असतो तो सर्क्युलर डीएनए असतो आणि हा सर्क्युलर डीएनए जो असतो त्याला 5' आणि 3' एंड असतात. त्यातल्या 5' एंडला कट करण्याचं काम हे अल्कलाइन फॉस्फेटेज करतं. अँड कट व्हेन इट इज कट इट फॉर्म्स ए लिनियर डीएनए. सर्क्युलर डीएनए चं रूपांतर लिनियर डीएनए मध्ये होत असतं. And it prevent recirculate the circular DNA. प्लाझमिडचा जो सर्क्युलर डीएनए असतो तो एकदा कट केला अल्कलाइन फॉस्फेटेजनं की त्याचं लिनियर डीएनए मध्ये रूपांतर होत असतं आणि हा लिनियर डीएनए पुन्हा रिसर्क्युलाइज होऊ देत नाही. कोण? हे अल्कलाइन फॉस्फेटेज. दॅट इज this alkaline phosphatase cut off the phosphate group at 5' end and it prevent recirculate the circular DNA of plasmid. So this is about the alkaline phosphatase and this is the fourth enzyme which is used in RDNA technology. Then fifth enzyme which is used in RDNA technology or as biological tool is पाचवं कुठलं आहे? रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज. रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज. This reverse transcriptase enzyme is help to synthesize complementary DNA on mRNA. Complementary DNA. On mRNA. On mRNA. This reverse transcriptase enzyme is discovered by Temin and Baltimore. Temin आणि बाल्टिमोर या शास्त्रज्ञाने हे रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज एन्झाईम शोधून काढलेलं आहे आणि आरडीएनए टेक्नॉलॉजी मध्ये कॉम्प्लिमेंटरी डीएनए तयार करण्याचं काम हे रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज करत असतं. त्यानंतर पुढचं जे एन्झाईम आहे ते न्यूक्लिएजेस. न्यूक्लिएजेस. Nucleases are the enzymes which are cut the phosphodiester bonds of double stranded DNA. डबल स्टँडर्ड डीएनए असेल किंवा सिंगल स्टँडर्ड डीएनए असेल किंवा आरएनए असेल त्यामधले फॉस्फोडायस्टर बॉन्ड कारण डीएनए जे असतो डीएनए हा डबल स्टँडर्ड असतो आणि हे डीएनए चे हे जे स्ट्रँड आहे त्या स्ट्रँड मध्ये आपण बघितलेलं आहे की शुगर फॉस्फेट असं असतात आणि शुगर आणि फॉस्फेटच्या मध्ये जो बॉन्ड असतो तो बॉन्ड म्हणजे फॉस्फोडायस्टर बॉन्ड असतो. तो फॉस्फोडायस्टर बॉन्ड ब्रेक करण्याचं काम किंवा कट करण्याचं काम हे न्यूक्लिएजेस करत असतात. म्हणजे बघा न्यूक्लिएजेस आर द एन्झाइम्स which cuts the phosphodiester bonds of polynucleotide chain of DNA or RNA.
मॉलिक्यूलला फॉस्फेट अटॅच झालेला असतो. शुगर मॉलिक्यूल जो असतो त्याला फॉस्फेट अटॅच झालेला असतो. ही शुगर मॉलिक्यूल आहे. इकडे नायट्रोजन बेस असो, समजा इकडे ॲडेनोसिन आहे आणि त्यालाच हा असा फॉस्फेट बॉन्ड जो आहे तो अटॅच झालेला असतो. त्याला फॉस्फेट किंवा फॉस्फोडायस्टर बॉन्ड म्हणतात. असे अनेक न्यूक्लियोटाइड्स एकत्र येतात आणि त्यापासून पॉलीन्यूक्लियोटाइड चेन तयार होते आणि पॉलीन्यूक्लियोटाइड चेन 2 तयार होतात आणि त्याच्यापासून डीएनए स्ट्रँड तयार होत असतो असं आपण बघितलेलं आहे. तर आता हे पॉलीन्यूक्लियोटाइड चेन जे आहे ते त्यातले फॉस्फोडायस्टर बॉन्ड ब्रेक करण्याचं काम हे न्यूक्लिएजेस करतात. न्यूक्लिएजेस हे 2 प्रकारचे आहेत. त्यामध्ये पहिला आहे एक्झोन्यूक्लिएज. एक्झोन्यूक्लिएजेस जे आहेत ते कट द डीएनए स्ट्रँड ॲट द एंड ऑफ पॉलीन्यूक्लियोटाइड चेन. म्हणजे त्याचा जो डीएनए जो असतो त्या डीएनएचा कट हा एंडला करत असतो. म्हणजे सिंगल स्टँडर्ड डीएनए असेल किंवा सिंगल स्टँडर्ड आरएनए असेल, त्याच्या एंडला हे कट करत असतात डीएनए स्ट्रँड किंवा आरएनए स्ट्रँड एक्झोन्यूक्लिएजेस. त्याचप्रमाणे दुसरं जे आहे ते एंडोन्यूक्लिएजेस. न्यूक्लिएजेस मधला दुसरा प्रकार आहे एंडोन्यूक्लिएजेस. एंडोन्यूक्लिएज. एंडोन्यूक्लिएज कट द डीएनए स्ट्रँड विदिन. एंडोन्यूक्लिएज कट द स्ट्रँड विदिन. कुठेतरी मध्येच हा डीएनए स्ट्रँड काय करत असते, एंडोन्यूक्लिएज कट करत असतं म्हणून त्याला एंडो म्हणजे मध्येच करत असतं म्हणून त्याला एंडोन्यूक्लिएज म्हटलेलं आहे. आणि तिसरा ह्यातला आहे रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. Restriction endonuclease. They cut the DNA at specific point. DNA double stranded DNA जो असतो त्या डबल स्टँडर्ड डीएनए चा कट हा स्पेसिफिक पॉइंटला करतं आणि म्हणून these are the most important enzymes in our DNA technology or genetic engineering. These are used mostly in our DNA technology because they cut the DNA at specific point, and these are also called as molecular scissors. Molecular scissors असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. Molecular scissors or biological scissors. Restriction endonucleases are called as molecular scissors or biological scissors because they cut the DNA strand at specific point. These are the most important enzymes in our DNA technology. These restriction enzymes are when cut the DNA strands at specific point. Suppose this is DNA, double stranded DNA, and these restriction enzymes cut this DNA, this point, they forms a overhanging ends, single stranded DNA, and this overhanging ends of single stranded DNA are called as sticky ends. These are called as sticky ends. These sticky ends consist nitrogen bases, and these nitrogen bases are complementary. They pair with other template DNA strand. They pair with other template of DNA. So these are called as sticky ends. Then these restriction endonucleases, which are used in RNA technology, these are synthesized in bacterial cells. They are present or synthesized in bacterial cell. Suppose this is bacterial cell
and this is the plasmid and chromosomal DNA of this bacterial cell. This, if this bacterial cell attacked with virus, the restriction enzyme which is synthesized in this bacterial cell, this protect this DNA from this viral DNA or from this virus. It destroy this virus and restrict the growth of this virus or potential growth of this virus and protect the bacterial DNA from this virus, attack, infection of this virus or attack of this virus. So thus the restriction enzyme serves as a defense mechanism. The restriction enzyme which is produced in bacterial cell serves as defense mechanism. ह्या बॅक्टेरियाचं संरक्षण करण्याचं काम हे रेस्ट्रिक्शन एन्झाइम करतं. व्हायरस पासून संरक्षण, व्हायरसच्या अटॅक पासून संरक्षण करतं आणि म्हणून त्याला म्हटलेलं आहे रेस्ट्रिक्शन एन्झाइम सर्व्स ॲज डिफेन्स मेकॅनिझम. त्यानंतर आपण बघणार आहोत रेकग्निशन सिक्वेन्स. पुढचा आपला मुद्दा आहे, पण त्या अगोदर बघा पुन्हा एकदा एन्झाइम्स जे सगळे आहेत ते लक्षात येतात का बघा. बायोलॉजिकल टूल्स मध्ये पहिला जो टूल आहे, पहिलं जे साधन आहे ते एन्झाइम्स. त्यामध्ये वेगवेगळे आहेत, लायसोझाइम, डीएनए लायगेजेस, अल्कलाइन फॉस्फेटेजेस, डीएनए पॉलिमरेजेस आणि न्यूक्लिएजेस. तर न्यूक्लिएजेस मध्ये एक्झोन्यूक्लिएजेस, एंडोन्यूक्लिएजेस आणि रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. मोस्ट इम्पॉर्टंट ह्यातलं कुठलं आहे, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. इट इज कॉल्ड एज molecular scissors or biological scissors because restriction endonucleases cut the DNA at specific point. त्यानंतर ह्यातलाच एन्झाइम मधला दुसरा आपला मुद्दा आहे बायोलॉजिकल टूल्स मधला रेकग्निशन साइट. साइट किंवा सिक्वेन्स. रेकग्निशन साइट किंवा सिक्वेन्स. तर रेकग्निशन सिक्वेन्स म्हणजे काय बघा. रेकग्निशन सिक्वेन्स मध्ये आपण जर बघितलं, डीएनए स्ट्रँड जो आहे डबल स्ट्रँडेड डीएनए, here this DNA strand is cut by restriction endonuclease, that sequences are called as recognition sequence or recognition site. पुन्हा एकदा बघा, recognition sequence where DNA is cut, where DNA is cut by restriction in endonuclease, cut by restriction endonuclease. Is called as recognition sequence or recognition site. Both the DNA strands cut by restriction endonuclease at the same time. दोन स्ट्रँड असतात. समजा हा 3 डॅश 5 डॅश, हा 5 डॅश 3 डॅश, असे दोन स्ट्रँड आहेत, हा एक आणि हा एक. Both the DNA strands are cut by restriction endonuclease at the same time. एकाच वेळेला दोन्ही स्ट्रँड कट केले जातात at the specific point. ह्या एकाच स्पेसिफिक पॉइंटला एकाच वेळी
दोन्ही स्ट्रँड्स ह्या रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसनी कट केले जातात. तर हे जे रेकग्निशन सिक्वेन्सेस आहेत ते रेकग्निशन सिक्वेन्सेस किती असतात? साधारणपणे त्याच्यामध्ये रेकग्निशन सिक्वेन्सेस मध्ये 4 ते 8 न्यूक्लियोटाइड्स असतात. The recognition sequence or recognition site consists 4 to 8 nucleotides, and these 4 to 8 nucleotides are characterized by particular internal symmetry. And these recognition sequences are mostly palindromes. हे काय असतात? पॅलिंड्रोम्स असतात. बघा, recognition sequences are with 4 to 8 nucleotides and they are characterized by particular type of internal symmetry. They are consist or they must be mostly these are recognition sites are palindromes. Mostly recognition sites or recognition sequences are palindromes. So what are palindromes? Palindromes म्हणजे काय बघा? Palindromes म्हणजे बघा, आता समजा हा एक 3' 5' आहे, हा एक डीएनए स्ट्रँड आहे, त्याच्यामध्ये C T T A A G हा दुसरा स्ट्रँड आहे, इथे असणार आहे G A A T T C, हा समजा 5' 3'. हा एक डीएनए आहे, त्या डीएनएचा हा एक सिंगल स्ट्रँड आहे आणि हा एक सिंगल स्ट्रँड आहे. आता हा रेकग्निशन सिक्वेन्स आहे, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसने कट झालेला. हा सिंगल स्ट्रँड तयार झाला, हा सिंगल स्ट्रँड, हा आहे 3' 5' आणि हा आहे 5' 3'. इथं आता रेकग्निशन सिक्वेन्सेस मध्ये डीएनए सिक्वेन्सेस मध्ये काय बघा, सी म्हणजे इथं सायटोसिन थायमिन थायमिन अडेनोसिन अडेनोसिन ग्वानिन, त्यालाच नेहमी सायटोसिन कपल्स विथ ग्वानिन. तर तिथं ग्वानिन अडेनिन अडेनिन थायमिन थायमिन आणि सायटोसिन. तर हे 2 स्ट्रँड आहेत. ह्या 2 स्ट्रँड मध्ये जर आपण बघितलं, हा रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसने कट झालेला सिक्वेन्स आहे. तर आपण हा सिक्वेन्स 3' 5' एंड वाचला किंवा 5' 3' एंड वाचला तर दोन्हीकडे आपल्याला आयडेंटिकल और सेम सिक्वेन्स दिसतो. आणि हा जो सिक्वेन्स आहे असा, त्या सिक्वेन्सला काय म्हटलेलं आहे? पॅलिंड्रोम. म्हणजे रेकग्निशन सिक्वेन्सेस और रेकग्निशन साइट मोस्टली पॅलिंड्रोम्स असतात, कारण त्यांचा सिक्वेन्स आपल्याला सेम दिसतो. म्हणजे द सेकंड हाफ ऑफ DNA sequences is mirror images of first half. दुसऱ्या स्टँड मधला असा त्यातला सिक्वेन्स असतो, त्याला पॅलिंड्रोम असं म्हटलेलं आहे. बघा, पॅलिंड्रोमची व्याख्या बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पॅलिंड्रोम्स इज DNA sequence. बघा, पॅलिंड्रोम is DNA sequence. DNA sequence palindrome is DNA sequence of base pairs where it reads the same on the 2 strands. Reads same on 2 strands.
when orientation of reading kept same. Palindrome is a DNA sequence of base pairs, nitrogen base pairs, that reads same on the two strands when orientation of reading is kept same. बघा 3' 5' वाचला किंवा 5' 3' वाचला तरी त्याचं ओरिएंटेशन आपल्याला सेम दिसतं आणि म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे, पॅलिंड्रोम्स म्हटलेलं आहे. आता this sequence is recognized by enzyme EcoRI किंवा EcoR फर्स्ट त्याला म्हणलं जातं. म्हणजे इशेरिशिया कोलाई बॅक्टेरियामध्ये असणार हे एन्झाईम आहे EcoR फर्स्ट. ह्या एन्झाईमनी हा सिक्वेन्स किंवा रेकग्निशन केलेला हा सिक्वेन्स आहे. म्हणजे CTTAAG GAATTC हा दुसऱ्या स्टँड मधला आहे, हा पहिल्या स्टँड मधला आहे. त्यांनी रेकग्नाइजेशन केलेला हा सिक्वेन्स आहे. तिथे जर आपण बघितलं तर आपल्याला दोन्ही स्टँड मध्ये आयडेंटिकल असं याच्यामध्ये दिसतात सिक्वेन्स. आणि त्या सिक्वेन्स मध्ये जर आपण बघितलं हे एन्झाईम जे आहे ते एकाच ठिकाणी कट केले जातात. कुठं बघा, ए आणि जी मध्ये. समजा हा इथे कट केला जातो आणि हा इथे कट केला जातो. म्हणजे हे EcoR फर्स्ट एन्झाईम जे आहे त्यांनी रेकग्निशन केलेला हा पॅलिंड्रोम आहे. आणि त्या पॅलिंड्रोम मध्ये सारख्याच ठिकाणी कट दिसणार आहे आपल्याला. म्हणजे ए आणि जी मध्ये तिथं सुद्धा दुसऱ्या स्टँड मध्ये सुद्धा ए आणि जी मध्ये. आता हे जे रेस्ट्रिक्शन एन्झाइम्स आहे, कट द DNA strand in straight manner, or forming the palindrome to give blunt end or sticky ends. काही वेळेस तिथं तो ब्लंट एंड निर्माण करतात तर काही वेळेस स्टिकी एंड निर्माण करतात. पुस्तकात आपल्या वेगवेगळे एन्झाइम्स दिलेले आहेत आणि त्या एन्झाइम्सनी कुठं तो DNA स्ट्रँड कट केलेला आहे, ते ब्लंट एंड तयार झालेला आहे किंवा स्टॅगर्ड एंड तयार झालेला आहे किंवा स्ट्रेट तयार झालेला आहे, ते आपल्याला पुस्तकात एक चार्ट दिलेला आहे. तो जरा बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानंतर आपण